या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। शालेय शिक्षण मंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांनी केलं कौतुक। भास्कर जाधवला सोडणार नाही, नारायण राणेंचा इशारा। आणि बालवैज्ञानिक प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर आणि यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनाचे आयोजन सावंतवाडीत करण्यात आले। याचा शानदार शुभारंभ शनिवारी करण्यात आला। या भव्य प्रदर्शनाचा शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे उपस्थित होते। राज्यभरातील निवडक अशा तब्बल 500 वैज्ञानिक प्रतिकृती या बालवैज्ञानिक प्रदर्शनात सहभागी झाल्या। शिक्षण विभाग, इतर संस्थांसह कोकणात शिक्षणाचा ब्रँड उभं करणाऱ्या भोसले नॉलेज सिटीनं यासाठी विशेष मेहनत घेतली आहे। दरवर्षी राज्यस्तरीय प्रदर्शनाची जबाबदारी महाराष्ट्रातील एका जिल्ह्याकडे दिली जाते। यावर्षी प्रदर्शन आयोजित करण्याची जबाबदारी सिंधुदुर्ग जिल्ह्याने स्वीकारली आहे। सावंतवाडी इथं होणाऱ्या या बालवैज्ञानिक प्रदर्शनास राज्यभरातील मंडळी आली आहे। राज्यभरातील निवडक 500हून अधिक वैज्ञानिक प्रतिकृती या प्रदर्शनात सहभागी झाल्या। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रतिकृतींची पाहणी केली। विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक पर्वणी असून मुलांच्या कल्पनाशक्तीला आणि कौशल्याला वाव मिळणार आहे। 10 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीत जिमखाना मैदान सावंतवाडी इथं सुरू झालंय। हे प्रदर्शन सर्व लोकांसाठी खुलं असून उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त असा प्रतिसाद याला लाभलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा, अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। मुलांमध्ये असणारे कौशल्य, त्यांच्यातील कल्पकता या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनातून दिसते। त्यामुळे भविष्यात निश्चित नवे वैज्ञानिक देशाला मिळतील असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय। मुलांच्या वैज्ञानिक प्रतिकृतीची त्यांनी पाहणी केली, यावेळी ते बोलत होते। राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सावंतवाडीमध्ये होतं आणि 5 दिवस हे प्रदर्शन सुरू असणार आहे। शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर स्वतः या प्रतिकृतींना भेट देत आहेत, मुलांची चर्चा करतात। भाई, काय सांगाल, एक मोठा उत्सव सावंतवाडीत होतो आणि नवीन वैज्ञानिक शास्त्रज्ञ हे घडण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आपण उचललेलं आहे। खरं तर हे विज्ञान प्रदर्शनाचं 50वे वर्ष आहे आणि 50वे प्रदर्शन घेण्याचा मानसुद्धा महाराष्ट्राला मिळालेला आहे। आणि हे प्रदर्शन नुकतंच आपलं जे बालेवाडी स्टेडियम आहे इथं संपन्न झालं आणि आता या वर्षीचं हे प्रदर्शन आपलं राज्यस्तरीय प्रदर्शन आहे, जे पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये होतं। ग्रामीण भागामध्ये प्रदर्शन घेत असताना अनेक अडचणी असतात, मुलांची राहायची सोय कुठे करायची, परंतु कोकणातल्या मुलांनासुद्धा महाराष्ट्राच्या मुलांमध्ये किती टॅलेंट आहे हे बघायला मिळालं पाहिजे। त्यांनी त्याच्यापासून काहीतरी शिकलं पाहिजे आणि महाराष्ट्राभरातून आलेल्या मुलांना कोकणचं सौंदर्यसुद्धा निहाळता आलं पाहिजे। त्याच्यामुळे हे कोकणामध्ये ठेवलं आहे।
सर्वात हुशार मुलं ह्या जिल्ह्यामध्ये असतात, परंतु त्यांच्या सोयी अधिक अद्ययावत झाल्या पाहिजेत. परंतु एकंदर आपण बघितलं तर महाराष्ट्राची मुलं किती टॅलेंटेड आहे हे आपल्याला समजू शकेल. कृषीपासून ते इलेक्ट्रॉनिक्सपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी प्रयोग केलेले आहेत. अपंगांसाठी काय करायचं हे सेन्सिटिव्ह मन मुलांकडे असतं आणि त्यांनी अपंगांसाठी अनेक प्रयोग केलेले आहेत आणि याच्यामधूनच पुढचे शास्त्रज्ञ घडणार आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे याच्यातली जी मुलं सिलेक्ट होतील त्यांना अधिक चांगल्या सुविधा कशा देता येतील याच्याबद्दल आम्ही विचार करू. भाई 500हून अधिक नक्कीच आपण पाहतोय तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर स्वतः या ठिकाणी प्रत्येक प्रतिकृतीला भेट देतात. विद्यार्थ्यांची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की आपल्या प्रत्येक प्रतिकृतीला त्यांनी भेट द्यावी, आपलं कौतुक करावं आणि त्याच पद्धतीनं जवळपास 500हून अधिक प्रतिकृती आहेत ते ह्या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोठा उत्साह जो आहे तो पालकांमध्ये, शिक्षकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळतो आहे. शिक्षण विभाग असेल, विविध विज्ञान विभागाशी संबंधित संस्था असतील, त्याचप्रमाणे भोसले नॉलेज सिटी ज्यांनी एक वेगळा ब्रँड आपल्या कोकणामध्ये शिक्षणाचा निर्माण केला आहे त्यांच्या माध्यमातून हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत गेले आठवडाभर 2 आठवडे घेतली गेली आणि आज खऱ्या अर्थानं या बालवैज्ञानिक राज्यस्तरीय 51व्या प्रदर्शनाचा शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झालेला आहे. थोड्याच वेळात केंद्रीय मंत्री नारायण राणे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे तो सुरू होताना पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 51वा राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचीही उपस्थिती होती. महायुतीच्या सरकारमुळे विकासाला गती येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सर्व नेते एकत्र आहेत, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. आपणा सर्वांना खरं तर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावंतवाडी नगर परिषदेच्या या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहणार होतो, परंतु आपण सर्वांना माहित आहे की बऱ्याच ठिकाणी आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा काही कार्यक्रम असल्यामुळे खरं तर मला या अत्यंत महत्वाच्या अशा कार्यक्रमाला तिथे उपस्थित राहता आलं नाही. त्याबद्दल मी आपणा सर्वांची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आभासी पद्धतीने आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा, त्या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारे हे सरकार जनसामान्यांचं सरकार आहे. सामान्य माणसाचे असणारे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. आपण सर्वांना माहित आहे की सावंतवाडी शहर हे झपाट्याने इथलं नागरीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला सर्वांना दिसत आहे आणि त्याचबरोबर या भागामध्ये पर्यटन आणि या सगळ्या विषयांमुळे सुद्धा फ्लोटिंग पब्लिक ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी आणि पाण्याची व्यवस्था ही फार महत्वाची असणारा विषय होता. या भागामध्ये आपल्याला माहित आहे की या भागातील माजी नगराध्यक्ष आदरणीय संजू परबजी आणि त्यांच्या बरोबर असणारी संपूर्ण बॉडी ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय एकनाथराव शिंदेजी या दोघांनी या सगळ्या विषयामध्ये जातीने लक्ष घातलं आणि या भागातील लोकप्रिय असे आमदार, आमचे सर्वांचे मित्र आदरणीय दीपक केसरकरजी, त्या सगळ्यांनी एकत्रपणे हा विषय गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या विषयामध्ये लक्ष घालण्यासाठी सांगितलं. बऱ्याच वेळेला ही सर्व मंडळी
सातत्याने याचा फॉलोअप करत होती. कन्सल्टंट आणि या सगळ्या विषयांमध्ये काही अडचणी होत्या, त्याही सोडवण्यासाठी बराच प्रयत्न करणं हे गरजेचं होतं. आणि या सगळ्या गोष्टीला आता खऱ्या अर्थाने सामान्यांचं सरकार असल्यामुळे आदरणीय दीपक केसरकरजी यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे विषय हे मार्गस्थ झालेत. आणि या भागामध्ये आज या पाण्याची ही जी योजना आहे, या योजनाचा आज लोकार्पणाचा कार्यक्रम हा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. त्यामुळे मी सावंतवाडीतील सर्व नागरिकांना आणि विशेष करून इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपणा सर्वांना खूप खूप या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आणि या सगळ्या गोष्टी एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सर्वच्या सर्व महायुतीचे सर्वच्या सर्व आम्ही सर्वजण एकत्रपणे प्रत्येक विषय कसा मार्गी लागेल यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यामुळे आम्हीही सर्वजण मिळून हे सगळे प्रयत्न यशस्वी झाल्याबद्दल आणि हे सगळे करण्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन होत असून याचा मान आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालाय. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि वैज्ञानिक प्रगतीसाठी हे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन महत्त्वाचं ठरेल असा विश्वास जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी व्यक्त केलाय. आज या ठिकाणी राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन सादर होत आहे. या संदर्भात हे 50वे प्रदर्शन होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला आहे. त्या अनुषंगानं सावंतवाडीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात मी राज्य शिक्षण संशोधन परिषदेला धन्यवाद देऊ इच्छितो. तसेच आज या ठिकाणी जे प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी कृषी, अन्न प्रक्रिया, जैवतंत्रज्ञान इत्यादी विषयाच्या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांचे गुण विकसित व्हावे व त्यांच्यामध्ये विकसित होण्यासाठी देखील या प्रदर्शनाचा उपयोग होईल. पुन्हा एकदा मी या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या. कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. महायुतीचं सरकार येत्या काळात शैक्षणिक क्रांती करताना दिसेल. मुलांचं चांगलं भवितव्य घडवण्यासाठी काम करत आहोत. प्रयोग करणाऱ्या मुलांमधून देशातील नवं वैज्ञानिक घडणार आहेत असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. आज 3 महत्त्वाचे कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये बालविज्ञान प्रदर्शन भरलं जात आहे. सिंधुदुर्गचा असा जिल्हा की जो सातत्याने 14 वर्षामध्ये पासिंग आउट पर्सेंटेजमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आहे. अशा गुणवंत विद्यार्थ्यांच्या जिल्ह्यामध्ये आपला सर्वांचं आगमन झालेलं आहे आणि म्हणून मी आपलं
हार्दिक स्वागत करतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, जो महाराष्ट्राचा पहिला पर्यटन जिल्हा आहे. आणि म्हणून ज्यावेळेला हे प्रदर्शन संपेल आणि जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अतिशय हुशार असे होणारे पुढचे वैज्ञानिक आलेले आहेत, याला सगळ्यांना आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, सिंधुदुर्ग हे नाव कशामुळे पडलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला बांधला, तो सिंधुदुर्ग किल्ला दाखवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याच्या शेजारी आपल्या अतिशय सुंदर असा समुद्र किनारा आहे, तो दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचबरोबर भारतातलं एकमेव स्कुबा डायव्हिंग ट्रेनिंग सेंटर आहे, ते सुद्धा दाखवायची व्यवस्था केलेली आहे. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय तावडे साहेब जे नियोजनामध्ये अतिशय उत्कृष्ट आहेत. आपल्याला माहिती आहे की नुकतंच मोदी साहेबांची जी सिंधुदुर्गला व्हिजिट झाली, त्याचं सर्व नियोजन हे तावडे साहेबांनी केलेलं होतं. मी रेखावार साहेबांच्या बरोबर कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि मला स्वतःला आनंद आहे की ज्या वेळेला न्यू एज्युकेशन पॉलिसी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येते आहे, त्यावेळेला अतिशय सक्षम असे डायरेक्टर हे आम्हाला रेखावार साहेबांच्या निमित्ताने लाभलेले आहेत आणि त्यांच्या हातून मुलांचं खूप कल्याण व्हावं अशी मी अपेक्षा करतो. कारण भारत हा जगातला सर्वात तरुण देश बनलेला आहे. आपले मुख्यमंत्री ऑनलाईन आहेत या ठिकाणी आणि मुख्यमंत्री महोदयांची इच्छा अशी आहे की आपल्या मुलांना त्यांचं शिक्षण झाल्यानंतर ताबडतोब नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि याच्यासाठी मुलांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हल्ली इंग्रजीचं खूप आकर्षण हे मुलांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे मराठी शाळा सोडून इंग्रजीमध्ये मुलं ॲडमिशन घेत असतात. पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की नवी न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे काय आहे की मातृभाषेमध्ये शिक्षण देणं. आणि महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे ज्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण हे मराठीमध्ये द्यायला सुरुवात केलेलं आहे आणि जवळजवळ 40% मुलं आज इंजिनिअरिंगचं शिक्षण मराठीमध्ये घेत आहेत. पुढच्या 1-2 वर्षामध्ये मेडिकलचं शिक्षण सुद्धा मराठीमध्ये सुरू होईल. आणि हे सगळं का घडतंय तर जगामध्ये अमेरिका, कॅनडा, इंग्लंड असे 4-5 देश सोडले तर कुठेही इंग्रजी भाषा बोलली जात नाही. प्रत्येक देशाला स्वतःची भाषा आहे, त्यांची मुलं त्यांच्या भाषेमध्ये शिक्षण घेतात आणि स्वतःच्या भाषेमध्ये शिक्षण घेतल्यामुळे आज त्या देशांची प्रगती झालेली आहे. आणि म्हणून एक तरुण देश म्हणून मुलांना मला एवढंच सांगायचं आहे की कुठलाही काम करण्यामध्ये कमीपणा मानू नका. डिग्निटी ऑफ लेबर ही एक फार काळाची गरज आहे. म्हणून आदरणीय पंतप्रधान महोदयांनी व्यावसायिक शिक्षण हे कंपल्सरी केलेलं आहे आता न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे. म्हणजे उद्या जगाला जेव्हा सेवा द्यायच्या असतील त्याला आमची मुलं त्याच्यासाठी तयार झालेली असणार. मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जाणार आहेत. येत्या 27 तारीखला आम्ही जर्मनीतल्या बेडन-व्युर्टेंबर्ग या स्टेटबरोबर करार करतोय. त्यांना 4000 मुलं त्या ठिकाणी भारतातून न्यायचे, 4 लाख मुलं. आणि मग ह्या मुलांना जर्मन आलं पाहिजे, त्यांना चांगलं स्किल डेव्हलपमेंट आलं पाहिजे आणि स्किल डेव्हलपमेंटची जी चळवळ ही भारतामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केली. त्या मी मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि माझी शाळा सुंदर शाळा हे एक अभियान आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने विशेषतः तुम्हा विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेलं आहे. तुमची शाळा सुंदर केली पाहिजे, त्याचा परिसर सुंदर केला पाहिजे आणि त्याच्याबरोबर आधुनिक टेक्नॉलॉजी सुद्धा ही मुलांना मिळाली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी जी कॉम्पिटिशन ठेवली आहे त्याच्यामध्ये शाळांना 11 लाखापासून 51 लाखापर्यंतची बक्षिसं दिली जातील. परंतु मुलांनो, तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदयांनी 2 कोटी पत्र तुम्हाला पाठवलेली आहेत आणि ही 2 कोटी जी पत्र आहेत ही पत्र तुम्ही तुमच्या पालकांना वाचून दाखवायची आहे आणि पालकांच्या बरोबर तुमचा एक सेल्फी काढायचा आहे आणि तुम्ही एक त्याच्याबरोबर एक स्लोगन लिहायची आहे. ज्या मुलाची स्लोगन सर्वोत्कृष्ट असेल त्यांना मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटायची संधी मिळणार आहे. तुम्हाला, तुमच्या पालकांना, तुमच्या क्लास टीचरना आणि असे मुख्यमंत्री आजपर्यंत महाराष्ट्राला मिळालेले नव्हते की ज्यांना वाटतं की गरीबातल्या गरीब मुलाला सुद्धा चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून सर्व मुलांना आता ड्रेस दिले जातात, सर्व मुलांना वह्या फुकट दिल्या जातात, तुमच्या पुस्तकाचा बोजा कमी करण्यात आलेला आहे, तुम्हाला शूज, सॉक्स दिले जातात. असे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्या राज्याला लाभलेले आहेत
त्यांच्या हस्ते आजचं उद्घाटन होणं ही फार मोठी उपलब्धी आहे असं मी समजतो. आज सावंतवाडीला पाण्याची टंचाई होती. मुख्यमंत्री महोदयांनी 55 कोटी रुपये या शहरासाठी मंजूर केले. त्या योजनेचं आपल्याला उद्घाटन करायचं आहे. शहराच्या शेजारी माझगावचा तलाव आहे, ज्याच्यामधून माझगावला पिण्याचं पाणी मिळणार आहे. सावंतवाडी शहराला सुद्धा पुढच्या काळामध्ये टंचाई भासली तर त्याचा उपयोग होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की आता जो नवीन तलाव आपल्याला मुख्यमंत्री महोदय मंजूर करून देणार आहे, तो तलाव जो आहे तो तलाव आपली ज्या ठिकाणी केसरीची जुनी 100-150 वर्षापूर्वीची पाणी पुरवठा योजना आहे त्याच्या वर आहे. आणि त्याच्यामुळे तो तलाव पूर्ण झाल्यानंतर तिथलं पाणी सुद्धा सावंतवाडी शहराला वापरता येणार आहे. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री जे आपल्याला हे सगळं देत आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करावं, पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन करावं आणि या ठिकाणी आपल्या धरणाचं सुद्धा उद्घाटन करावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. काही लोकांकडे दुर्लक्ष करणं चांगलं आहे. संजय राऊत यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, तसंच जिल्ह्यातील काही लोकांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असं विधान करत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भाजपचे माजी आमदार राजन तेली यांचं नाव न घेता टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणाऱ्या भूमिपूजनाचं राजन तेली यांनी आधीच भूमिपूजन केल्याबद्दल केसरकर यांना विचारलं असता त्यांनी तेलींचा समाचार घेतलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुलं एवढी हुशार आहेत की सातत्याने 14 वर्ष त्यांचं पासआउट पर्सेंटेज हे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे. अशा मुलांना सायन्सची ओळख झाली पाहिजे, त्याच्यामधून अनेक वैज्ञानिक तयार झाले पाहिजेत आणि महाराष्ट्रभरातली आमची जी मुलं आहेत त्यांना कोकणचं सौंदर्य दिसलं पाहिजे. आणि म्हणून कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्गमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यावेळेला आम्ही 50वा राष्ट्रीय प्रदर्शन पुण्याला आयोजित केलेलं होतं त्यावेळेला संपूर्ण राष्ट्रामधून जी मुलं आलेली होती त्यांना आम्ही पुणा दाखवण्याची व्यवस्था केलेली होती, शनिवारवाडा दाखवायची व्यवस्था केलेली होती, महाराष्ट्राची संस्कृतीचा ओळख करून देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना कोकणची ही जी सुवर्णभूमी आहे ते बघण्याची संधी मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग जिल्हा किल्ला त्यांना बघायला मिळेल. तिथला सुंदर असा समुद्र किनारा त्यांना तारकर्लीचा बघता येईल. आणि त्याच्याबरोबर भारतातलं एकमेव स्कुबा डायव्हिंगचं ट्रेनिंग सेंटर हे सुद्धा त्यांना बघता येईल. अशा तऱ्हेची व्यवस्था आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी केलेली आहे. बाहेरून आलेल्या मुलांना एकच विनंती आहे की कोणी समुद्रात जाऊ नका. समुद्राचा जो आपल्याला आनंद लुटायचा आहे तो समुद्र बघून घ्या, कारण लांबून आपण आलेले आहेत. आपले जीव खूप मोलाचे असतात, आपल्याला समुद्राच्या पाण्याची सवय नसते. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर जे सायन्स टीचर्स आलेले आहेत सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांचंसुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आपल्या मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन देण्यामध्ये या सायन्स टीचर्सचं खूप मोठं अनुदान आहे. आणि त्याच्यामुळे हे आपल्या मुलांना बरोबर घेऊन इथं आलेले आहेत. आणि आपण जर इथले प्रयोग बघितले तर अतिशय आधुनिक असे प्रयोग आहेत ज्याच्यामध्ये पर्यावरणाच्या संदर्भातले आहेत, रोड सेफ्टीच्याबद्दल आहेत, एनर्जी आणि त्या ठिकाणी सोलर एनर्जी, विंड एनर्जी सगळ्याच्या संदर्भात असतानाच आमची जी अपंग मुलं आहेत त्यांनी किती सुंदर प्रयोग केले आहेत हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी सर्व मुलं आहेत त्यांच्यासाठी बसेस केलेले आहेत. त्यांनी इथं येऊन ही प्रदर्शनं बघावी आणि ही प्रदर्शनं बघत असतानाच त्यांच्यासाठी वेगवेगळे वैज्ञानिक प्रयोग ठेवलेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम ठेवलेले आहेत. करणंच चांगलं असतं. तिथं संजय राऊत आहे, त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. तर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही लोकांकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. करणंच चांगलं असतं. तिथं संजय राऊत आहे, त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. तर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही लोकांकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. भास्कर जाधवांनी कणकवलीत झालेल्या सभेत केंद्रीय मंत्री नारायण राणेंवर टीका केली होती. एका कार्यक्रमात नारायण राणेंनी भास्कर जाधवांना चोप देणार असल्याचा इशारा दिला. कोणतरी भास्कर भाडुत्री आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोल, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोप तर देणार, सोडणार नाही का? मी असं सोडत नाही का? मी कोण तुझ्या उठण्यात
त्यात माझं पैसे 15 लाख इलेक्शनला मी घेतले, अजून परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाजूला काढण्यात यायला दिली. मला आला घरी, मला दादा प्रचाराला पैसे नाही. गेले किती लागते? नाही म्हणे दादा थोडे 10 लाख. एकदा 10 लाख आणि एकदा 15 लाख घेऊन गेला. काही द्यायची दाडत नाही आणि तो टीका करतो. असे अनेक जण आहेत. मला काय नाही टीका, मला मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला अद्दल घडवा, तो प्रश्न आहे. पण आपले लोक ऐकतात कसे? नाही राणेविरुद्ध बोलू नका असं एक जरी उठला असताना तरी मला धन्य वाटलं. मी या जिल्ह्यासाठी, या लोकांसाठी एवढं करतोय, काबाड कष्ट. माझं मला काय घ्यायचं नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्ग जिल्हा बँक आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी पुणे यांच्या मार्फत महिला बचत गटांसाठी ई-कॉमर्स व्यवसाय कार्यशाळेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यशाळेतून महिला बचत गटांनी भविष्यातील योग्य दिशा निश्चित करा असं आवाहन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलंय. सिंधुदुर्ग जिल्हा बँक आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी पुणे यांच्या वतीनं येथील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक आणि पत्रकार भवनाच्या सभागृहात महिला बचत गटांसाठी ई-कॉमर्स व्यवसाय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं. जिल्ह्यातील महिलांना योग्य प्रशिक्षण असलं पाहिजे, यासाठी त्यांच्या व्यवसायाला लागणारे अर्थसहाय्य, व्यवसाय रुंदींगत होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन आणि उत्पादित मालाला मार्केटिंगद्वारे योग्य भाव मिळवून देणं हे बँकेचे प्रयत्न आहेत. म्हणून या प्रशिक्षणातून भविष्यातील योग्य दिशा निश्चित करा असं प्रतिपादन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी ओरोसिद्ध केलं. वेगवेगळे लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीने आपल्याला त्या नारीचा सन्मान करता येईल, त्यांना समाजामध्ये एक सन्मानाचं स्थान देता येईल, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. परंतु आज आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मागची अनेक वर्ष तिथल्या स्थानिक सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना घेऊन, बचत गटामध्ये काम करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांचं प्रशिक्षण करणं, त्याच्यातनं तो व्यवसायाची संकल्पना उभारणं आणि तो व्यवसाय हळूहळू पुढे घेऊन जाणं, हे कठीण कार्य आपण सगळे या ठिकाणी बसलेले सगळेच त्या व्यवसायात काम करत असणारे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना मी मनापासून अभिवादन करतो की खरंच आपण खूप मोठं काम करतात. आज आम्ही प्रशिक्षणासाठी आपल्याला बोलवलंय, परंतु त्याच्या अगोदरच आपण खूप चांगलं काम त्या ठिकाणी उभं केलंय. आणि म्हणून कुठेतरी आमच्या नजरेमध्ये आमच्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून ज्यावेळी सन्माननीय खेडेकर मॅडम या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करतात, त्यावेळी त्यांच्या सुद्धा ह्या गोष्टी निदर्शनास आल्या की कुठल्या भागामध्ये कुठल्या महिला कशा पद्धतीमध्ये चांगल्या प्रकारचा उपक्रम करतायत, काम करतायत. आज आपल्याला मगाशीच राहुलजी म्हणाले की अनेक बचत गट यापूर्वीच्या काळामध्ये कमी व्याजदरामध्ये कर्ज देणं आणि ते वसूल करणं आणि त्यापुढच्या काळामध्ये पापड लोणची यासारखे व्यवसाय करत होते. परंतु हळूहळू परिस्थिती बदलत गेली आणि त्या बदलत्या परिस्थितीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्यवसाय या महिला बचत गटांच्या माध्यमातून उभे राहिले. अंगणेवाडी जत्रेच्या निमित्ताने ज्यावेळी नाबार्डच्या सहकार्याने आम्ही जिल्हा बँक म्हणून एक त्या ठिकाणी प्रदर्शन आयोजित करतो, त्यावेळी जवळपास म्हणजे दरवर्षी त्याची नोंदणी 10-15 पेक्षा अधिक बचत गटाने वाढते आणि त्या ठिकाणी लाखो रुपयाची उलाढाल त्या ठिकाणी होते. परंतु उलाढालीपेक्षा तिथले जे वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय हे बघताना खरंच मनाला समाधान वाटतं की आपण फक्त कुठल्या तरी एका पारंपरिक व्यवसायातनं, कारण खास करून आपल्या जिल्ह्यातली एक सवय आहे की जेव्हा एखादा बाजूचा व्यवसाय चांगला चालतो त्यावेळी आपण सुद्धा तोच सुरू करायचा, अशा प्रकारची एक नेहमी भूमिका आपली असते. परंतु आता एक मानसिकता आपल्या जिल्ह्यामध्ये बदलते आणि ती बदलती मानसिकता या ठिकाणी या सगळ्या महिलांनी स्वीकारली आहे, याचा खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून आम्ही या ठिकाणी महिलांसाठी काम करत असताना, महिला सशक्तीकरणासाठी मेहनत घेत असताना त्या ठिकाणी या जिल्ह्यातल्या महिलांना योग्य प्रकारचं प्रशिक्षण असलं पाहिजे,
त्यांचा व्यवसाय निवडत असताना त्याच्या अगोदर सगळ्या वेगवेगळ्या व्यवसायांची जर माहिती मिळाली तर त्याच्या माध्यमातून ते आपल्याला उपयुक्त अशा प्रकारच्या चांगल्या व्यवसायाची निवड करतील आणि तो निवड केल्यानंतर त्या व्यवसायासाठी लागणारे सगळं अर्थसहाय्य जिल्हा बँकेकडनं त्यांना देण्यात यावं आणि ते फक्त अर्थसहाय्य देऊन आपण थांबायचं नाही तर त्या पुढच्या काळामध्ये त्यांचा व्यवसाय उभारणीसाठी त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं आणि ते मार्गदर्शन झाल्यानंतर त्यांच्यातनं त्यांनी निर्माण केलेला जो माल आहे तो माल योग्य पद्धतीने बाजारपेठेमध्ये योग्य दरामध्ये विकला गेला पाहिजे अशा प्रकारची एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करण्याची भूमिका जिल्हा बँकेने अवलंबलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी प्रभाकरजींच्या आग्रह खातर म्हणा किंवा त्यांच्या सहकार्याने म्हणा आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला वाटतं दोन एक महिने झाले असतील प्रभाकरजी मला बोललेत की बाबा म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक असा कार्यक्रम आयोजित करायचा आहे की करणाऱ्या महिलांसाठी प्रशिक्षण द्यायचं आहे आणि ज्यावेळी रामभाऊ मार्गी प्रबोधिनीच्या माध्यमातून हे प्रशिक्षण आयोजित करायचं असं त्यांनी म्हटलं त्यावेळी मला वाटतं मी दुसऱ्याच मिनिटाला त्यांना होकार दर्शवला कारण मला माहिती आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारचं प्रशिक्षण केंद्र एवढ्या मोठ्या स्वरूपातलं दुसरं कुठलंही नाही की ज्या पद्धतीने आता आपण बघितलं असेल की त्यांच्या कार्यक्षेत्राचा आवाका ज्या पद्धतीने म्हणजे आता तरी ते आपल्या इथे येऊन प्रशिक्षण देत आहेत परंतु भविष्यात निश्चितपणे या जिल्ह्यातल्या महिलांना त्यांच्या प्रबोधिनीमध्ये प्रशिक्षण केंद्रामध्ये सुद्धा पाठवण्याची व्यवस्था जिल्हा बँकेच्या माध्यमातून निश्चित केली जाईल कारण त्या ठिकाणी आपण बघितल्यानंतर लक्षात येईल की आपण कसा विचार बदलला पाहिजे आपण भविष्याचा वेध घेण्यासाठी कशा पद्धतीने आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि मला वाटतं पुढच्या 2 दिवसाच्या आज आणि उद्याच्या प्रशिक्षणामध्ये निश्चितपणे आपल्याला तो दृष्टिकोन ती दिशा देण्याचा प्रयत्न या निमित्ताने या प्रशिक्षणाच्या माध्यमातून निश्चितपणे केला जाईल आणि या सगळ्या माझ्या भगिनींना मी या निमित्ताने आवाहन करतो की आपण एकत्र आलं पाहिजे. या प्रशिक्षणाच्या निमित्ताने या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं ही मंडळी आपण सगळीजण आला 2 दिवस एकत्र असाल त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी एकमेकांच्या विचारांची थोडीफार देवाणघेवाण केली पाहिजे एकत्र आलं पाहिजे. आता तो जो बदलणारा जमाना आहे डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्या पद्धतीचं कामकाज आता होऊ लागलेलं आहे. आपल्यालाही माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये आपण फक्त बटनाचा एक मोबाईल वापरत होतो त्याच्या पूर्वीच्या काळामध्ये लँडलाईन होते परंतु आता प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आपल्याला सगळ्या प्रकारचं व्हॉट्सअपवर मेसेज वाचणं असेल व्हॉट्सअपवर मेसेज पाठवणं असेल अशा प्रकारचे काम सुद्धा आपण आता करायला लागलो आहोत. अनेक महिला फेसबुक इंस्टाग्राम वगैरे या सगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतायत परंतु या सगळ्याचा उपयोग ज्या पद्धतीने आपण फक्त मेसेज पाठवण्यासाठी करतोय तर याच सगळ्याचा उपयोग आपल्या हातात असलेला मोबाईलचा उपयोग आपला व्यवसाय वाढीसाठी सुद्धा होऊ शकतो याची विस्तृत माहिती तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळेल. आजच खरं म्हणजे आता बाजूच्याच बिल्डिंग मध्ये शरद कृषी भवनला एक मोठा कार्यक्रम आहे. आदरणीय राणेसाहेब त्या कार्यक्रमाला येत आहेत पुढच्या 1-1.5 तासामध्ये ते त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्या कार्यक्रमाचा सुद्धा उद्देश हाच आहे. आज जवळपास 500च्या दरम्याने जिल्ह्यातले वेगवेगळे व्यावसायिक त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा याच मुद्द्यावर आज प्रशिक्षण आहे की देशातल्या वेगवेगळ्या IT कंपन्या त्या IT कंपन्यांचे ऑर्गनायझेशन म्हणजे एकत्र जे मुख्य पेरेंट बॉडी आहे त्याचे प्रमुख त्या ठिकाणी आले आहेत. जे आपण फेसबुक किंवा व्हॉट्सअप ज्या यंत्रणेच्या माध्यमातून वापरतोय ते मेटा कंपनीचे लोक सुद्धा त्या ठिकाणी प्रतिनिधी आज आले आहेत. अनेक म्हणजे जिओचे प्रतिनिधी आले आहेत अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी आले आहेत. आज तिथला सुद्धा प्रशिक्षणाचा साधारणतः उद्देश हाच आहे की आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मार्केटिंग कसं करायचं आपला व्यवसाय कसा वाढवायचा या दृष्टिकोनातून मार्गदर्शन आहे. आम्ही आता अतुल काशेकर साहेब असतील मी किंवा प्रभाकर साहेब असतील आम्ही सगळेजण आता राणे साहेबांना सुद्धा विनंती करणार आहोत की जाता जाता आपल्यालाही या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि ते निश्चितपणे येतील याच्यासाठी सुद्धा आम्ही आग्रही आहोत. परंतु या सगळ्या ज्या संधी आहेत आज MSME मंत्रालयाच्या माध्यमातून असणाऱ्या वेगवेगळ्या योजना किंवा विविध महामंडळांच्या माध्यमातून असलेल्या योजना या सगळ्या योजना आपण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हावासियांना देण्याचा प्रयत्न करतो. परंतु या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात येते आहे की आपल्याला पारंपरिक कार्यपद्धतीच्या बाहेर जाण्याची थोडीशी कुठेतरी
मागे पुढे आपण करतो आहोत आणि आपल्याला असं वाटतंय की नाही आपलं जे चाललंय ते योग्य आहे. अनेक महिला बचत गटांच्या बाबतीमध्ये अशी एक भूमिका आहे की बाबा चला आपण पहिल्यांदा महिन्याला 1% व्याजदराने देत होतो, म्हणजे वार्षिक 12% व्याजदराने देत होतो, आता हळूहळू ते महिन्याला 2% व्याजदरावर गेलाय. आणि आपल्याला असं वाटतं की चला वर्षाला एक 24% इंटरेस्ट मिळतोय, एवढा मोठा बेनिफिट मिळतोय की 1 लाखावर 24,000चा इंटरेस्ट मिळतोय. आपण जास्तीत जास्त बँकेला परतफेड करत असताना 5-6% परतफेड करायची आहे आणि एवढा मोठा बेनिफिट मिळतोय, तर का नको आपण फक्त इंटरेस्टवर हे सगळं करायचं. परंतु आपल्या सगळ्या माझ्या भगिनींना मी सांगू इच्छितो की आपण आपल्या भविष्याचा एक फार मोठा खड्डा तयार करतो आहोत. कारण ज्या पद्धतीने कुठलाही असा व्यवसाय नाहीये की ज्या व्यवसायामध्ये 24% व्याजदराने कर्ज घेऊन त्या व्यवसायामध्ये तो व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. फक्त त्याच्या गरजेपुरतं, त्याची तात्काळ गरज असते म्हणून तिथला कोणीतरी किंवा म्हणून तिथली कोणीतरी भगिनी त्या ठिकाणी आपल्याला एवढ्या मोठ्या व्याजदराने ते कर्ज घेते. आणि आपल्याला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खासियत आहे की सगळ्यात गरीब माणूस, कारण आपल्या जिल्हा बँकेमध्ये सुद्धा जे 50,000, 1 लाख किंवा 2 लाखापर्यंत कर्ज घेणारे कर्जदार आहेत ते कधीच थकबाकीदार होत नाहीत. आमच्याकडे थकबाकीदार होणाऱ्यांचं प्रमाण कोणाचं आहे? जे 20 लाखाच्या पुढचं कर्ज घेत आहेत, 30 लाखाच्या पुढचं कर्ज घेत आहेत, 50 लाख कोटी रुपये कर्ज घेत आहेत, त्यांच्यामध्ये कदाचित थकबाकी होते आहे, परंतु छोट्या कर्जदारामध्ये होत नाही. विकास संस्थांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळी आम्ही बघतो की गरीब शेतकरी जो असतो तो आपला हप्ता वेळेत त्या ठिकाणी परतफेड करतो. या जिल्ह्यातल्या महिलांसाठी आम्ही ज्यावेळी कर्ज वितरण करतो त्यावेळी आमचा कर्ज परतफेड 99.99% असते. आणि इतकी चांगली परतफेड या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही पोलिओतनं आमची होत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणच्या महिलेला असं वाटत असतं की किती व्याजदराने जरी घेतलेलं कर्ज असेल तरी ते आपण परतफेड केलं पाहिजे. आणि मग वेगवेगळे पर्याय शोधले जात आहेत आणि याचे दुष्परिणाम आज आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ लागलेले आहेत. आज आपल्याला कदाचित माहिती नसेल, आपल्याला असं वाटतंय की बचत गटाचे पैसे 24% व्याजदराने परत येत आहेत, परंतु ते 24% व्याजदराने परत करण्यासाठी तिथली महिला किंवा तिथला एखादा तो शेतकरी, तिथला एखादा ग्रामस्थ कोणाकडनं ते पैसे उभे करतोय याची ज्यावेळी दिवशी तुम्ही माहिती घ्याल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की आपला जिल्हा कुठल्या दिशेने चाललाय. याचं कारण असं आहे की जेव्हा मी जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करायला लागलो, पुढच्या 6 महिन्यामध्ये ज्यावेळी आम्ही वेगवेगळ्या स्तरावरच्या वेगवेगळ्या आर्थिक उलाढालींची, वेगवेगळ्या पतसंस्था, वेगवेगळ्या खाजगी बँका, नॅशनलाइज बँका आणि त्याची जिल्ह्यातली चाललेली उलाढाल याचा ज्यावेळी एक अहवाल आम्ही मागितला त्यावेळी असं लक्षात आलंय की आपल्या जिल्ह्यामध्ये खाजगी फायनान्स कंपन्या ज्या केरळ किंवा साऊथ इंडियामधनं किंवा त्या भागातनं आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतायत त्या 200 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम या ठिकाणी व्याजदराने आपल्या महिलांसाठी किंवा आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी होम डोअर स्टेप बँकिंगच्या पद्धतीने म्हणजे होम डिलिव्हरी देत आहेत. आणि आपल्याला असं वाटतं की कुठल्याही प्रकारचे कागदपत्र न घेता ते देत आहेत, चला आपण घेऊया. आणि मग तिथून 26%, 28%, 30% व्याजदराने तो एखादा ग्रामस्थ त्या ठिकाणी कर्ज उचलतोय, तुमचं कर्ज परत करतोय, परंतु त्याचा खड्डा मात्र दिवसेंदिवस वाढत चाललाय. आणि याचे आता दृश्य परिणाम हळूहळू आपल्याला दिसायला लागले. जी काही साखळी चालू झाली आहे हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. आणि हे जर थांबवलं पाहिजे तर बचत गटांचा असलेला आर्थिक जो काय आपल्या हातातली ताकद आहे ही सगळी ताकद आपण व्यवसायामध्ये 100% वापरली पाहिजे. त्याच्यातनं व्यवसाय उभा केला पाहिजे आणि त्या व्यवसाय उभारणीतनं जी काही परतफेड होईल, जो काही व्याजदर, मग तो व्याजदर सुद्धा आपल्याला 12%, 13% जास्तीत जास्त या दरम्यान ठेवून त्या ठिकाणी परतफेड करून घेतली पाहिजे. माझं सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपल्याला व्याजावर पैसे वितरित करणं आणि त्याच्यातनं बचत गटाचा व्यवसाय वाढवणं ही जी मानसिकता आहे याच्यातनं बाहेर येऊन या पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संधी आपल्या समोर येतील त्या वेगवेगळ्या संधींचा फायदा घेतला पाहिजे. पर्यटन दृष्ट्या आपला जिल्हा खूप विकसित होतोय आणि त्यामुळे आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये येणारा जो पर्यटक आहे त्या पर्यटकाला आपल्या जिल्ह्याच्या किंवा आपल्या इथल्या कोकणातल्या या भागातल्या या भूमीतल्या मातीशी जोडलेले जे प्रकल्प असतील किंवा या मातीशी जोडलेली जी उत्पादनं असतील त्या उत्पादनांना अधिकचे रक्कम देऊन घेण्याची त्यांची मानसिकता आहे. आणि म्हणून
मला असं वाटतं की त्या ठिकाणी बाहेरच्या राज्यातनं कोणीतरी उद्योजक येतो, तो ही गोष्ट ओळखतोय, तो तुमच्याकडनं कदाचित रॉ मटेरियल घेतोय, त्याच्यातनं एक फिनिश गुड तयार करतोय आणि त्याच्यातनं आपल्या जिल्ह्यातलं प्रोडक्ट म्हणून त्या ठिकाणी मोठ्या किमतीने तो बाहेर जाऊन विकतोय. त्याच्यापेक्षा जर या सगळ्या ई कॉमर्सच्या माध्यमातनं, या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातनं या ठिकाणी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी असेल, जिल्हा बँक असेल, आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू. परंतु आपण कुठल्याही ग्रामीण भागात असाल, ग्रामीण भागातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल, तुम्ही ज्या ठिकाणी अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने जे काय बनवाल, आणि मला वाटतं की या पुढच्या काळामध्ये शेतीपूरक व्यवसायांना खूप चांगली संधी आहे. जे काही आपले परंपरागत वस्तू होत्या, जे आपल्याला वाटतात की आता आपल्याला वापरायची गरज नाहीये, परंतु त्या परंपरागत वस्तूंना शहरी भागामध्ये खूप मोठी मागणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या वस्तू आपण योग्य पद्धतीने तयार करून जर या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, या सगळ्या सिस्टमच्या माध्यमातून जर आपण मार्केटिंग करू शकलो, तर तुम्ही कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी असलात तरी ग्राहक तुमच्यापर्यंत येऊ शकतो. आणि ही ताकद या ई कॉमर्सच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होऊ शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की या प्रशिक्षणाकडे अगदी मन लावून आपण 2 दिवस लक्ष दिलं पाहिजे, समजून घेतल्या पाहिजेत. ज्या काही गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतील तर त्या विचारल्या पाहिजेत आणि याच्यातनं आपण भवितव्यातली योग्य दिशा निश्चित केली पाहिजे. आणि तुम्ही जी दिशा निश्चित कराल त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक संचालक गजानन गावडे, प्रज्ञा ढवण, भाजपच्या श्वेता कोरगावकर, रेखा गायकवाड, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, प्रबोधिनीचे कार्यकारी अधिकारी राहुल टोकेकर, प्रशिक्षक प्रवीण शिंदे, सूर्यकांत भाडे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ, माझगाव धरण सावंतवाडी नळपाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं कौतुक केलंय. सावंतवाडी जिमखाना इथं आयोजित 51व्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच माझगाव धरण आणि सावंतवाडी नळपाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. यावेळी ऑनलाईन प्रणालीद्वारे केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन सावंतवाडी नगर परिषदेचे पूर्ण बँकी नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचा मृदुवा जलसंधारण विभागाच्या लोको पाटबंधारे योजना माझगाव तालुका सावंतवाडी या योजनेचा ऑनलाईन भूमिपूजन आहे. या प्रसंगी उपस्थित ऑनलाईन असलेले केंद्रीय मंत्री राणेसाहेब, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, ऑनलाईन असलेले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, संचालक पुणे रेखावा किशोर तावडे, जिल्हाधिकारी मकरंद देशमुख, सीओ कृष्णकुमार पाटील, संचालक बालभारती, महेश पानकर, संचालक या योजनेचे, श्रीमती राधा अटकरी, संचालक राज्य विज्ञान संस्था, अशोक दळवी, जिल्हा प्रमुख नीता भाटकर, महिला आघाडीच्या आपल्या प्रमुख अखिल भोसले, महेश सोटे, मान्यवर राजेंद्र कांबळे आणि उपस्थित सर्व मान्यवर. राज्यस्तरीय आवाज येतोय माझा तुम्हाला? हो येतोय. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन व विविध विकास कामांचं भूमिपूजन आज संपन्न झालं असं मी जाहीर करतो. सावंतवाडी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांचे मनापासून स्वागत करतो. आधुनिक भारत घडवण्यासाठी विज्ञान हा महत्वाचा घटक आहे. जगभरातील अनेक देश आपल्या वैज्ञानिक प्रगतीच्या जोरात विकासाच्या मार्गावर अग्रेसर आहेत. भारतही विज्ञानाच्या काळावर विविध क्षेत्रात आत्मनिर्भर होत आहे. याचा देखील आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. अज्ञानाच्या अंधकाराच्या कोविड वेळा विज्ञानाची काळ सराळी असं आपण म्हणतो.
विद्यार्थ्यांनी जगाची बदलत्या काळाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची भाग धरावी आणि खऱ्या अर्थाने आज ही काळाची आणि समाजाची गरज आहे. प्रगतीच्या वाटेवर पाऊल टाकावे, विज्ञानाची कास धरावी आणि त्यातून भविष्य घडवावे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा, वाचन करावं, संशोधन करावं, चंद्रावर जाण्याचं स्वप्न पाहावं आणि पृथ्वी प्रयोगांशी स्वतःला जोडून घ्यावं. तसं आपण चंद्रावर चांद्रयान उतरण्याचा मोठा आपला अभिमानास्पद असा सकाळी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अभियान झालं, त्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहोत. खरं म्हणजे हा नवा भारत, आधुनिक भारत जो आपल्याला घडवायचा आहे, तो आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विज्ञानाचं महत्व ओळखून विज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन दिले, संशोधनाला संधी दिली, नव्या पिढीला त्यांच्या स्वप्नांना पंख दिले. त्याचा परिणाम आज दिसून येतोय. आज त्यातूनच अभिमानास्पद असलेले म्हणून मला तिने म्हणालं, आपला देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर ज्ञान उतरवणारा पहिला देश ठरला. त्याचं सगळ्यांना सांगतो. कोविड उपचारावर लस बनवणाऱ्या मोजक्या देशांमध्ये आपण आपलं स्थान प्राप्त करू शकलो. विज्ञान क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कामगिरी आपला देश सातत्याने करतो. देशाच्या विकासात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या विज्ञानाची थोडी विद्यार्थ्यांना लागावी यासाठी त्यांच्या विद्येला चालना देणारं विज्ञान प्रदर्शनाचा उपक्रम आवश्यक असतात. सावंतवाडी येथे आयोजित उपक्रमाबद्दल शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि त्यांच्या विभागाचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय आवश्यक आपल्या मुलांसाठी शाळेतल्या एक असा उपक्रम सिंधुदुर्गात सुरू केला, सावंतवाडीत सुरू केला. त्याचं सगळ्यांना आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. कारण स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे, सगळं आहे. बदलतोय, काळ बदलतोय, काळानुरूप आपल्याला वेळ लागतात आणि म्हणून ही गरज ओळखून विविध उपक्रमातून शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवण्यासाठी सर्वांना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे. शासन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत आहे. यासाठी राज्यात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यात येत आहे. या धोरणात मातृभाषेत शिक्षणावर भर देण्यात आला आहे. नव्या शैक्षणिक धोरणातून विज्ञान, कौशल्य शिक्षण, मातृभाषेचे धडे गिरवता येतील. त्याला आपली जपता येईल, आपली संस्कृती जपता येईल, आपली परंपरा जपता येईल. आणि म्हणून मुलांच्या शाळेच्या वेळा, शिक्षणाच्या पद्धतीत आमूलाग्र बदल घडून येईल. मुलांच्या पाठीवरील दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी पुस्तकांमध्ये बनावांची कोरी पानं दिली आहे. हे नवीन एक सुरुवात आपण केली आहे. शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 8वी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट आणि सॉक्स देण्याचा देखील निर्णय आपल्या शिक्षण मंत्री महोदयांनी घेतला आहे. त्यासाठी त्यांना विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत 5पट वाढ करून आता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना 5,000 तर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना 5,500 रुपये शिष्यवृत्ती दिली जाणार. विद्यार्थ्यांना शेतीचं ज्ञान मिळावं आणि शेतीचं महत्व समजावं यासाठी शेती हा विषय शिकवण्यात येणार आहे. आणि म्हणून खरं अर्थाने भारत देश आपला शेतीप्रधान देश आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील कृषी विभागाला अतिशय मोठं प्राधान्य दिलंय. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत, त्यांचं डबल इन्कम व्हावं, पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड मिळावी यासाठी शेतकऱ्यांना देखील काही योजना वर्षाला त्यांना 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याला सांगतो, आपले सरकार हे देशाचं पहिलं सरकार आहे की केंद्र सरकारच्या मोदी साहेबांच्या योजनेमध्ये आणखी 6,000 रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतील असा देखील आपला निर्णय झालेला आहे. मानसिक विकासासाठी वाचन करणं गरजेचं आहे. यासाठी रीड महाराष्ट्र उपक्रमाबरोबर ग्रंथालयांची संख्या वाढवण्यात येणार.
आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाबरोबर सुवर्ण जयंती, त्याचबरोबर आज मी एवढं सांगेन की शालेय शिक्षण मंत्री आपले केसरकर हे अतिशय या विभागामध्ये नवीन नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम असेल, नाविन्यपूर्ण म्हणजे मॉडेल शाळा असतील, त्याचं अपग्रेडेशन असेल, तिथलं वातावरण असेल, शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, चांगल्या इमारती असतील यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शासकीय शाळा इतर शाळांच्या स्पर्धेमध्ये कुठेही मागं राहू नये यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. मध्ये त्यांनी कुठे जर्मनी मध्ये कुठे एमओयू केला, त्याला बरोबर आहे केसरकर. जर्मनीमध्ये 4 लाख मुलं आज आपली जर्मनीमध्ये त्यांना जाता येईल, शिक्षण जर्मन भाषा शिकता येईल आणि त्याचा प्लेसमेंटसाठी उपयोग होईल अशा प्रकारचं देखील केसरकर नेहमी प्रयत्न करतात. मराठी भाषा हा विषय जो आहे त्यांच्याकडे त्यांनी अतिशय सिरियसली घेतलाय. विश्व जगभरातील मराठी बांधव भगिनी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतला. 2 अधिवेशनं झाली आणि म्हणून अतिशय आवाज येतोय का? बरोबर येतोय, आवाज येतोय. तर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शेवटी आपल्या सरकारने आरोग्य, शिक्षण, कृषी, पायाभूत सुविधा, पर्यावरण याला महत्व दिलेलं आहे आणि शिक्षणाला आपण नंबर 1चं महत्व देतोय. आणि म्हणून यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आज काही जिल्ह्यांमध्ये मॉडेल स्कूलचं निर्मितीचं काम सुरू झालेलं आहे. अनेक जिल्हाधिकारी त्यामध्ये काम करत आहेत. याचं उदाहरण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. सांगली, सातारा जिल्हा असेल, त्या ठिकाणी आपण पाहतोय मुंबईमध्ये केसरकर स्वतः मुंबई महापालिकेबरोबर बोलून प्रत्येक शाळेमध्ये मुंबई महापालिका स्किल डेव्हलपमेंट सेंटर त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. ठाण्यामध्ये आपण सुरू केलेले आहेत. आणि त्यामुळे असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे. मुलांना स्पर्धेमध्ये पुढे जाता आलं पाहिजे यासाठी आपलं सरकार काम करते. आज याच्या बरोबरीने सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचं भूमिपूजन देखील झालं. राज्यातील शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या माध्यमातून स्वच्छता, पाणी पुरवठा अशा महत्वाच्या गोष्टींसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. आणि म्हणून आपली शहरं स्वच्छ आणि सुंदर व्हावी यासाठी आपण संपूर्ण राज्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान सुरू केलंय. याद्वारे शहरामध्ये रस्ते चांगले स्वच्छ करणे, फुटपाथ स्वच्छ करणे, त्यातलं डेब्रिज काढणं, माती काढणं, त्याचबरोबर त्यावर असलेली धूळ ही पाण्याने धुवून काढणं, म्हणजे जे पिण्याच्या पाण्याने नाही रिसायकल वॉटरने धुवून काढणं हे पहिल्यांदा घडतंय. मुंबई आणि आसपासच्या शहरामध्ये हळूहळू आपल्याकडे देखील त्या योजना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू होती, जेणेकरून प्रदूषण कमी होईल. या ठिकाणी लोकांना मोकळा श्वास घेता येईल आणि आपल्या शहरामध्ये एक अटॅचमेंट तयार होईल. जिथं कचरा असतो तिथं लोक कचरा टाकतात, जिथं माती असते, डेब्रिज असते तिथं मात्र लोक डेब्रिज टाकतात. पण हे सगळे जे काय स्वच्छता मोहिमेमध्ये हे रस्ते धुवून काढणे, धूळ साफ करणे, पाण्याने सगळ्यात स्वच्छ करणं, त्याचबरोबर विविध चौक आहेत त्याचं ब्युटिफिकेशन करणं, भिंतींचं सुशोभीकरण करणं, ग्रीन कव्हर मोठ्या प्रमाणावर तयार करणं, अर्बन फॉरेस्ट तयार करणं. जंगल तर आहेत, परंतु शहरामध्ये एक ऑक्सिजन पार्क तयार करणं, ग्रीन पार्कच्या माध्यमातून, ऑक्सिजन पार्कच्या माध्यमातून यावर देखील सरकार काम करते. आणि म्हणून यामध्ये अर्बन फॉरेस्टची निर्मिती असेल, ग्रीन बेल्ट तयार करणे असेल, या सगळ्या गोष्टींवर लक्ष सरकार देत आहे. स्वच्छतेसोबत हिरवीगार शहरं घडवणाऱ्या या मोहिमेचं महत्व ओळखू, या जनतेचा सहभाग वाढला पाहिजे, यासाठी एक मुवमेंट तयार झाली पाहिजे, एक लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे, यासाठी देखील सरकार प्रयत्न करते. आणि म्हणून या मोहिमेला जनचळवळीचं स्वरूप हळूहळू प्राप्त होताना याचा मला आनंद आहे. त्याच्यात माझगावाचे लघु पाटबंधारे देखील झाले. आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. पावसाचं पाणी अडवून
शेती शेतकऱ्यांच्या उपयोगात आणण्यासाठी अशा प्रकारचे छोटे बंधारे बंधार करू शकतात. आणि म्हणून माझगाव येथे होणाऱ्या या बंधाऱ्यामुळे जलसंवर्धनाच्या कामाला चालना मिळेल. आणि जलसंवर्धन म्हणजे जलयुक्त शिवार योजना जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात होतो तेव्हा सुरू केली, परंतु सरकार बदलल्यानंतर ती योजना बंद करून टाकली. पण आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा आपण ती योजना सुरू केली. जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणावर आपण राबवतोय. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही संकल्पना आपण वाढीत लावतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होईल, शेतीला फायदा होईल, भूजल पातळी त्यामध्ये वाढीत मदत होईल. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत या योजना आणि त्याचबरोबर आपल्याला कोकणवासियांना केसरकरांना माहित आहे, आपले रवींद्र चव्हाणांना देखील माहित आहे की आपण मुंबई म्हणजे अलिबाग वसई विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर आपण करतोय. आणि तो तसा पुढे सिंधुदुर्गापर्यंत ग्रीनफील्ड हायवे ऍक्सेस कंट्रोल हायवे जसा आता नागपूर मुंबई मुंबई पुणे केलाय तसाच आपण करणार आहोत, जेणेकरून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल. पोटेन्शियल खूप आहे, पर्यटनाला चालना आहे, चालना मिळाली पाहिजे. कारण आपल्याकडे 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून हे देखील आपण करतोय. त्याचबरोबर आपण कोकण कृषी विकास नाही कोकण विकास क्षेत्र प्राधिकरण आपण MMRDAच्या धर्तीवर ते फॉर्म केलं, त्याची निर्मिती केली आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण MMRD मध्ये सिडको MIDC या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणामध्ये अशा लोकांना घेऊन या ठिकाणी जसे आता आज छोटे बंधारे आपण करतोय असे छोटे छोटे बंधारे कोकणामध्ये जे वाहून जाणारं पाणी अडवून शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळाला पाहिजे यासाठी आपण ते करतोय. छोट्या मोठ्या कनेक्टिव्हिटी रस्त्यांचे आहेत, अनेक असे छोटे प्रकल्प आहेत, मध्यम प्रकल्प आहेत. या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने त्या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून करू. अशा प्रयत्नातून संपूर्ण राज्याला पाणीदार करण्यासाठी जलयुक्त शिवार योजना 2 आपण राबवतो. त्यातून पुन्हा गावागावामध्ये जलक्रांती होईल याचा मला विश्वास आहे. आणि म्हणून सावंतवाडी येथे आज होणाऱ्या सोहळ्यात शिक्षण, शहर विकास, जलसंवर्धन अशा विविध विभागांशी संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकाच वेळी किती आघाड्यांवर शासन यशस्वीपणे काम करते याचा पुरावा आहे. हा शासन आपल्या दारीचा उपक्रम आपल्याला देखील माहित आहे किती लोकप्रिय आहे. आणि म्हणून राज्याच्या सर्वांगीण विकासाबद्दल केवळ आपण बोलत नाही तर तो घडवण्यासाठी योग्य दिशेने आमचं काम सुरू आहे. आणि म्हणून आपल्याला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची देखील भक्कम साथ लाभलेली आहे. आपला कुठलाही प्रस्ताव कधी तो त्याच्यामध्ये एकही पैशाची कपात न करता मंजूर केला जातो. कारण शेवटी हे डबल इंजिन सरकार आहे, वेगवान सरकार आहे, गतिमान सरकार आहे. निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे, धाडसी निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून या जनतेला आपल्याला मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी देशाला काय दिलं या भूमिकेतून आपण काम करतो आहोत. त्यामुळे आज केसरकरांना मी धन्यवाद देतो. त्यांनी अशा छोट्या छोट्या या पावलातून समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी जे जे काही आपण शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय त्यासाठी आपलं सरकार सज्ज आणि समर्थ आहे अशी ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तसेच या कार्यक्रमाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी ऑनलाईन उपस्थित राहत शुभेच्छा दिल्या. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रयोग करणाऱ्या मुलांमधून देशातील नववैज्ञानिक घडणार आहेत असा विश्वास यावेळी दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. तर मुख्याधिकारी सागर साळुंखे, उपसंचालक महेश सोथे, संचालक राहुल रेखावर, जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केली. सुरुवातीला भोसले नॉलेज सिटीच्या मुलांनी स्वागत आणि विज्ञान गीत सादर केली.
कोकणातील शैक्षणिक ब्रँड असणाऱ्या भोसले नॉलेज सिटीनं आयोजनाचा भार उचललाय. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर यांना यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडीची मजबूत साथ लाभली. भोसले नॉलेज सिटीच्या शैक्षणिक क्षेत्रातील क्रांतीबद्दल कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विज्ञान मंडळाच्या संचालिका राधा अतकर यांनी तर आभार शिक्षणाधिकारी प्रदीप कुमार कुडाळकर यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक, प्राध्यापक अमर प्रभू यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, शिक्षण संचालक राहुल रेखावार, भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, विज्ञान मंडळाच्या संचालिका राधा अतकरी, अभ्यासक्रम संशोधन मंडळाचे संचालक कृष्णकुमार पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून कणकवलीचे कार्यकारी अभियंता जयकुमार सर्वगोड यांची ओळख आहे. यास त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला. कणकवली तालुका बार असोसिएशनच्या वतीनं हा सन्मान करण्यात आला. न्यायाधीश शेख आणि श्री सोनर टक्के, ॲडव्होकेट उमेश सावंत, ॲडव्होकेट राजू परुळेकर, ॲडव्होकेट विलास परब, ॲडव्होकेट अनिल बर्वे यांच्या उपस्थितीत हा सन्मान झाला. दुसरी वेळ आहे. साहेबांनी मला जाहीर सत्कार नमस्कार दिनामध्ये त्यांनी म्हणजे आता ते प्रत्यक्ष काय कुठल्या त्या नमस्कार सहभागी होते, परंतु ते माझ्यासाठी रोज सकाळी पेपर वाचायचे आणि पेपर वाचल्यामुळे त्यांना माहिती झालं की खूप प्रश्न येत असते. राजकोटच्या अनुषंगाने मी तुम्हाला 2 शब्द सांगतो. राजकोट किल्ल्याच्या बाबतीमध्ये काम करणं खूप अवघड होतं. 2 महिन्यामध्ये एवढं वैभव उभा करणं खूप अवघड होतं आणि आव्हानात्मक होतं. आता हे आम्ही आव्हान जे पेलू शकतो की आमचं जे टीम आहे, आमचे जे सगळे आमचे जे 4 व्यक्ती स्टाफ आहे हा खूप डेडिकेटेड आहे. त्याच्यामुळे ते आव्हान पेलू शकतो. आज मालवणमध्ये पर्यटकांची संख्या तर वाढलीच, मालवण तालुक्याचं जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढले. साधारणपणे काय होत होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटक यायचा पण सहली बंद झाल्या होत्या. ज्या सहली यायच्या ना आज हजारो विद्यार्थी या राजकोट किल्ल्याला सहलीच्या निमित्ताने येत आहेत. मी राजकोट किल्ला पूर्ण झाल्यानंतर क्लिअर केला होता की बाबा जगाच्या पटलावर मालवण शहर, सिंधुदुर्ग किल्ला आणि राजकोट किल्ला अधोरेखित होता निश्चितपणाने झालेला आहे. आपल्या आदरणीय पंतप्रधान साहेबांनी त्या किल्ल्यावर येऊन त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्याच्यामुळं तो जगामध्ये ते म्हणजे राजकोट आणि राजकोट किल्ला आणि मालवण किल्ला, मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला आणि मालवण आणि आपला जिल्हा हा जगामध्ये अधोरेखित निश्चित प्रमाणात झालाय. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात सहली येत आहे. मागच्या आठवड्यात मी मालवणला गेलो, रात्री 8 वाजता एक बस बंद पडली होती. धुळ्याचे विद्यार्थी होते, शिरपूर तालुक्यातले 60-70 विद्यार्थी बस बंद पडली होती. मग मी आपले डीसी अमित गायकवाड त्यांना फोन करून सांगितला की ही बस बंद पडली. त्यांनी तात्काळ मॅकेनिक पाठवला आणि रात्री 9 नंतर ते विद्यार्थी कणकवलीला मुक्कामी आले. म्हणजे हे मध्ये काय सांगायचं वाटतं की एवढं राबून सुद्धा लोक या ठिकाणी येत आहेत. आणि हे जे काय आपल्या देसाई साहेबांनी मला एकदा फोन केला आणि माझं कसं आहे की कर का काम आज करू, आज का आम्ही करू, यामुळे ते झाले. आणि पडवळकर साहेबांनी मला फोन केला, अर्थसंकल्प आपण मांडला आणि देशावर कर्ज किती आहे तर 205 लाख कोटीचं कर्ज आहे. म्हणजे किती विचार करा, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर 1.5 लाख रुपये कर्ज आहे. आज आम्ही एवढा मोठा ह्याचा कोणी विचार करणार, ह्याचा विचार करण्याची फार गरज आहे. आपण बाकीच्या गोष्टी विचार करतो, बाकीच्या गोष्टीवर चर्चा करतो, राजकारणात किंवा मोठमोठे पदाधिकारी करतो. आम्ही काय करतो या देशासाठी हा एक महत्वाचा भाग आहे. एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी सांगतो. मी रोज सकाळी 9 पेपर वाचतो आणि त्यामध्ये पेपरच्या माध्यमातून बाकीचं काय फारसं वाचायला होत नाही. विद्यार्थी जेवढं वाचतं तेवढं पेपरच्या माध्यमातून सर्व क्षेत्राचा अनुभव ज्ञान आपल्याला बाहेर देखील मिळतं. तर एका पेपरमध्ये अशी गोष्ट वाचली होती मी की बाबा ज्ञान श्रेष्ठ का आचरण श्रेष्ठ. तर
याच्यामध्ये एक राजा असतो, त्या राजाला असा प्रश्न पडलेला असतो की आचरण श्रेष्ठ का ज्ञान श्रेष्ठ. पूर्वीच्या राजाला एक प्रश्न पडायचा, आजच्या राजाला पडत नाही, पितृदेवाची गोष्ट आहे. तर त्या राजाला प्रश्न पडल्यानंतर तो राजा त्याच्या धर्मगुरूला विचारतो, बाबा ज्ञान श्रेष्ठ का आचरण श्रेष्ठ आहे. तो म्हणतात तुम्हाला एक 8 दिवसांनी सांगतो, 8 दिवसांनी तुम्हाला समजेल त्या गोष्टी. मग राजा असा मनात झोपलेला असतो आणि त्याचा जो धर्मगुरू आहे ना तो येतो मला आणि त्याच्या तिजोरीतून काही मला चोरून घेतो. राजा धर्मगुरू आपला त्याच्यासोबत रोज नतमस्त होतो, त्याचं सगळं आपण रोज प्रवचन ऐकतो आणि हा असा करतो. राजाला थोडं वाटते एखादं त्याला गरज असेल, आपल्याला ते मोहरा बांधण्यासाठी त्याला थोडी शरम वाटत असेल म्हणून निघाला असेल. मग नंतर 2 दिवसांनी परत मग राजाला वाटते बाबा हा ज्ञानी माणूस नाही, हा चोर माणूस आहे. पण तरी पण राजा दुसऱ्या दिवशी दुर्लक्ष करतो. 4थ्या दिवशी पण तो राजा येतो, परत महाराज करून येतो. आणि मग दरबारामध्ये कसं प्रकार होते की धर्मगुरू आल्यानंतर राजा आणि दरबारात लोक उभं राहायचे, राजा उभा राहायचा नाही, त्याच्याकडे बघितलं पण नाही. मग तो धर्मगुरू काय करतो, या त्यांनी चोऱ्याला मुलं असतात आणि सांगतो जगामध्ये आचरण श्रेष्ठ, ज्ञानापेक्षा आचरण श्रेष्ठ. आचरण जर भ्रष्ट असेल तर लोकशाहीचं काय होतं की आज आपण जवळून बघतो. तर आचरणाला महत्व दिलं पाहिजे. आचरणानंतर ज्ञान आहे. ज्ञानी माणसं म्हणजे आपल्या देशामध्ये काय असतं की लोक हुशार आहेत पण प्रामाणिक नाही. जे प्रामाणिक आहेत ते हुशार नाही. अशा विचित्र परिस्थितीतून आपण या देशात वाटचाल करत आहोत. आणि मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली आणि बरोबर साहेबाला इतके फोन करत होते म्हणजे ते सर्वांना सांगा वाटतं खूप म्हणजे खूप फोन केले. 3 महिने ते सातत्यानं फोन करतात की कोर्टात या वगैरे. ज्या दिवशी मी यायचं ठरवलं त्या दिवशी चव्हाण साहेबांचा मृत्यू झाला, त्यामुळे या आलं नाही. तर मी बरोबर साहेबांचा अत्यंत आभारी आणि ऋणी सुद्धा आहे. आणि एवढ्या न्यायदेवतेच्या प्रांगणामध्ये मला सन्मानित केलं. मी माझ्यासारख्या एका छोट्या माणसाला मी अत्यंत भाग्यवान समजतो. एवढ्या वकील सावंत साहेबांचं ज्ञान काय ते मला माहिती आहे. ते मोठमोठ्या केसेस त्या चिरकून दाखवतात. ज्ञानी आहे, ज्ञानी मंडळी आहे, सगळे बुद्धिप्रामाण्यवादी आहेत आणि न्यायदानाचं काम करतात. लोकांच्या हितासाठी, लोकशाहीसाठी काय आज लोकशाहीमध्ये जे अधपतन झाले आहे. बरेच लोक सगळे राजकारणी लोकांना दोष देतात, पण मी राजकारणी लोकांना दोष देत नाही. ती आमची जबाबदारी आहे, बुद्धिजीवी लोकांची जबाबदारी आहे. या देशाचा बुद्धिजीवी वर्ग ही या सगळ्या यंत्रणा या देशाच्या जेवढ्या लोकशाहीमध्ये जेवढ्या यंत्रणा आहेत ह्या मुश्किल ठरण्यामध्ये आम्ही कारणीभूत आहोत. मी कारणीभूत असं मी समजतो. कारण बुद्धिजीवी लोक जे आहेत ना की आपल्या बुद्धीचा वापर त्या यंत्रणा सक्षम करण्याकडे लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट ज्ञानाचा वापर हा देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी झाला पाहिजे असे मला प्रामाणिकपणे वाटतं. जेवढे बुद्धिजीवी लोक आहेत त्यांनी राजकीय लोक काय करतात ह्याच्याकडे बुद्धिजीवी लोकांनी आपण या देशासाठी काय करतो हे पाहिलं पाहिजे. पूर्वी कसं जसा राजा तशी प्रजा असायची. आता प्रजा कोण निवडून देते, बुद्धिजीवी लोक निवडून देत नाही. त्यामुळं जे काय देशामध्ये जे काही विधान चित्र बघतोय त्याला ते राजकारणी लोक कारणीभूत आहे तर बुद्धिजीवी लोक कारणीभूत आहे. बुद्धिजीवी लोकांनी यंत्रणेसाठी योगदान दिलं पाहिजे, लोकशाहीसाठी यंत्रणा दिलं पाहिजे. आज आपण ज्या वेळेला सन्मान होतोय माझ्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. मी सगळ्या तरुणांचे व्यक्त करतो आणि महिला बांधवांसाठी भगिनीसाठी जो काही विषय आहे तो जूनपर्यंत संपलेला असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. शालेय शिक्षण मंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांनी केलं कौतुक. भास्कर जाधवला सोडणार नाही, नारायण राणेंचा इशारा. आणि बालवैज्ञानिक प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची.
पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.